वन्यजीव सोयरे बुलढाणाकडून दिनांक 5 जानेवारी 2021 रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मकर संक्रांतीच्या निमित्तानं चिनी मांजा वापरून उडविण्यात येणाऱ्या पतंगांमुळे दरवर्षी हजारो पक्षी, वन्यजीव आणि माणूस जखमी होतात। राज्य सरकारनं चिनी मांजावर कायद्यानं बंदी आणली असली तरी बाजारात सहज उपलब्ध असलेल्या या मांजामुळे दरवर्षी पक्ष्यांना, वन्यजीवांना आणि मानवाला मोठ्या प्रमाणात प्राण गमवावे लागतात। चिनी मांजावरील बंदीची अंमलबजावणीच नसल्यानं असे अपघात कमी झाले नाहीत, असा निष्कर्ष अभ्यासकांनी काढला आहे। चिनी मांजा तुटण्यास कठीण असतो। दरवर्षी पक्षी तारेवर, झाडांच्या फांद्यांमध्ये किंवा खांबावर अडकलेल्या या मांजांमध्ये अडकून जखमी होतात। चिनी मांजाच्या वापरानं पक्षी, वन्यजीवांवर तसेच मानवावर सुद्धा दुष्परिणाम होत आहेत। हा मांजा पर्यावरणासाठी नुकसानदायी आहे। चिनी मांजाच्या वापरानं विद्युत तारांमध्ये शॉर्ट सर्किट सारख्या घटना घडतात। बायोडिग्रेडेबलच्या वापरामुळे चिनी मांजा लवकर नष्ट होत नाही। यावर्षी सुद्धा येणाऱ्या संक्रांती सणानिमित्तानं बालगोपाळ तसेच अनेक पतंगप्रेमी मोठ्या प्रमाणात पतंगबाजी करत असताना कळत-नकळत चिनी मांजाचा उपयोग करतात। हा मांजा मोठ्या वृक्षांना, इलेक्ट्रॉनिक तारांना, टेलिफोन, दूरदर्शनच्या केबल्सला अडकतो आणि त्यात अनावधानानं पक्षी, वन्यजीव आणि माणसे अडकतात आणि त्यात ते जखमीही होतात किंवा त्यांचा जीव जातो। आपणास माहीत आहे की शासनानं चिनी मांजाच्या विक्रीवर बंदी घातलेली आहे, तेव्हा आपणास नम्र विनंती आहे की कृपया शहरातील आणि जिल्ह्यातील पतंग मांजा विक्रेत्यांनी हा मांजा विकू नये यासाठी आपण परिपत्रक काढून विक्रेत्यांना हा मांजा विकू नये यासाठी तसेच पतंगप्रेमींनी हा मांजा विकत घेऊ नये म्हणून सूचित करावं। तसेच आपल्या विभागाच्या मदतीनं या मांजाच्या विक्रीवर प्रतिबंध घालावा, तसे योग्य ती कारवाई करावी, ही नम्र विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली आहे। निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांना वन्यजीव सोयरे, जयंत हिंगे, मुकुंद वैष्णव, त्याचबरोबर बंगाळे आणि नितीन श्रीवास्तव यांच्याकडून निवेदन देण्यात आलंय। नमस्कार, वन्यजीव सोयरे बुलढाणा यांच्याकडून मकर संक्रांतीनिमित्त पतंग उडविणाऱ्या माझ्या बांधवांना तसेच पतंग विक्रेत्यांना एक भावनिक आवाहन करण्यात येते की येत्या मकर संक्रांतीला पतंग उडविताना चिनी मांजाचा वापर करू नका। तसेच पतंग विक्रेत्यांनी चिनी मांजा विकू नये। चिनी मांजामुळे दरवर्षी हजारो पक्षी, वन्यजीव, माणसे जखमी होतात, अनेकांना प्राण गमवावे लागतात। बायोडिग्रेडेबलचा जास्त वापर चिनी मांजामध्ये असल्यामुळे तो लवकर नष्ट होत नाही। चला तर मग येत्या मकर संक्रांतीला चिनी मांजा न वापरता पतंग उडवूया आणि हजारो पक्ष्यांचे, वन्यजीवांचे प्राण वाचवूया। आमचा विरोध पतंग उडवण्याला नाही, जीव घेण्या चिनी मांजाला आहे। ब्युरो रिपोर्ट, आज 24 तास, बुलढाणा। नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा। त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स। तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा।